चला आपलं स्वागत आहे। तर हे बघा, आज आपण मस्तपैकी उन्हाळा स्पेशल थंडगार अशी सोलकढी करणार आहोत। त्यासाठी मी इथे ओला नारळ किसून घेतलेला आहे अर्धा, एक मिरची, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 5-7 लसूण पाकळ्या। तर आपल्याला हे आधी सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्याचा रस काढायचा आहे। तर तत्पूर्वी चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि छानशी कॉमेंट करा का तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला हे आधी आपण मिक्सरला लावून घेऊया। पटपट पटपट गरम व्हा आणि हँग करा। छान आपण सोलकढी करतोय। हे बघा, आपण छान असं वाटून घेतलेलं आहे आपल्याला सोलकढीचं वाटण। आता आपल्याला थोडं पाणी सुद्धा टाकावं लागणार आहे आतमध्ये, कारण त्याला आपल्याला रस काढायचा आहे, त्यामुळे पाणी घालावंच लागणार। तर चला थोडं पाणी घालूया आणि आपण छानपैकी आपण रस काढून घेऊया। कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला। आपण आज लाईव्ह मध्ये सोलकढी करतोय। उन्हाळा चालू झालेला आहे, तेव्हा तुम्ही सुद्धा अधूनमधून अशी सोलकढी करत जा। नारळ महाग आहे तरी पण जरा करायची आपण सोलकढी। आपल्याला थोडंसं त्यात पाणी घालून व्यवस्थित पुन्हा एकदा आपल्याला तो आहे तो व्यवस्थित आपल्याला पिळून घ्यायचा आहे। आता मी ते पिळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते। चला चॅनल सबस्क्राईब करून घ्या। पुन्हा आपल्याला पिळून घ्यायचे। लाईटचा सुद्धा प्रॉब्लेम आहे ताईनो, आणि नेटवर्कचा सुद्धा। आयडियाचं नेटवर्क चालतच नाही। मागच्या वेळेला सुद्धा मी लाईव्ह दाखवत असताना नेटवर्कच जात होतं आणि तो व्हिडिओ सुद्धा व्यवस्थित वांगा बटाट्याच्या भाजीचा अपलोड झालेला नाही। म्हणजे अपलोड झाला पण व्हिडिओ होता 6 मिनिटाचा आणि झाला 2 मिनिटाचा। तर हे बघा, आपला इथे व्यवस्थित रस काढून झालेला आहे।
आता ह्यात आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्ही आमसूल असतात ना कोकम, ते भिजत घालून सुद्धा रस काढू शकता. आमच्याकडे आगोळ आहे. हे बघा, इथे तुम्हाला जितका आंबट हवी असेल सोलकढी त्यानुसार तुम्ही 1 चमचा किंवा 2 चमचे घालू शकता. हे बघा, मस्तपैकी मी 2 चमचे इथे टाकलेले आहे आगोळ. आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि बारीक चिरलेली कारण आंबटपणा यायला पाहिजे म्हणून. तर आपली सोलकढी छानपैकी अशी तयार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन लाईव्ह मध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. हे बघा, छान आपली सोलकढी.